हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 12वीच्या सिलेबसमधील एक नवीन युनिट सुरू करणार आहोत, ज्याचं नाव आहे सॉलिड स्टेट। तर आपण 11th क्लासमध्ये मॅटरच्या स्टेट्सविषयी बघितलं होतं। मॅटर तीन स्टेटमध्ये एक्झिस्ट करते, ज्याच्यामध्ये एक होतं सॉलिड, दुसरं होतं लिक्विड आणि तिसरं आहे गॅस। तर सर्वात आधी आपल्याला मॅटर कशाला म्हणतात हे माहीत पाहिजे। तर मी सांगितलं होतं तुम्हाला की मॅटर म्हणजे जो काय करते, काहीतरी स्पेस ऑक्युपाय करते किंवा ज्याला काहीतरी मास असते त्याला काय म्हणतो आपण मॅटर। जसा हा पेन आहे तर हा पेन काय आहे, मॅटर आहे, कारण हा पेन काय करत आहे, काहीतरी स्पेस ऑक्युपाय करत आहे। समजा याला जर मी इथं ठेवलं खिशामध्ये तर यानं काहीतरी इथं जागा घेतली आणि त्याच्यासोबतच याला काहीतरी मास पण आहे, बरोबर। म्हणजे ज्याला काहीतरी मास असते आणि जो स्पेस ऑक्युपाय करते त्याला काय म्हणतो आपण मॅटर म्हणतो। मग आता या मॅटरचे तीन टाईप्स होते, ज्याच्यामध्ये एक सॉलिड, दुसरं लिक्विड आणि तिसरं गॅस। ज्याच्यामध्ये आपण गॅस आणि लिक्विडचा अभ्यास हा 11th क्लासमध्ये केला, तर 12th आपल्याला काय करायचं आहे की सॉलिडचा अभ्यास करायचा आहे। तर सॉलिड कशाला म्हणतो आपण, तर सॉलिडच्या सर्वात आधी आपल्याला प्रॉपर्टीज बघायचे आहेत आणि त्याच्यानंतर सॉलिडचे काय बघायचे आहेत, आपल्याला टाईप्स बघायचे आहेत। तर आपण एक एक पार्ट आता बघू। तर बघा, सर्वात आधी प्रॉपर्टीज ऑफ सॉलिडमध्ये काय सांगायचं आपल्याला, प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड। आता सॉलिडच्या प्रॉपर्टीज कोणकोणत्या आहेत, तसं मी तुम्हाला 11th क्लासमध्ये सांगितलेलं आहे, तरी एकदा परत सांगतो। तर जे सॉलिड असतात त्या सॉलिडचा डेफिनेट शेप असते, है ना, डेफिनेट शेप, आणि त्याच्यासोबतच त्याचा डेफिनेट व्हॉल्यूम पण असते। सॉलिडचा डेफिनेट शेप असते आणि त्याच्यासोबतच डेफिनेट व्हॉल्यूम असते। या डेफिनेटचा अर्थ होतो फिक्स, बरोबर। म्हणजे सॉलिडचा जो शेप आहे तो फिक्स आहे, तो बदलत नाही, चेंज होत नाही, बरोबर। आणि त्याच्यासोबतच त्याचा जो व्हॉल्यूम आहे, म्हणजे त्याला लागत असलेली जागा, जे तो स्पेस ऑक्युपाय करणार आहे, ते पण काय आहे, फिक्स आहे, ते पण कसं आहे, डेफिनेट आहे। त्याच्यानंतर सॉलिड जे असतात ते सॉलिड कसे असतात, तर सॉलिड्स आर इनकॉम्प्रेसिबल। म्हणजेच काय, तर तुम्ही या सॉलिडला कॉम्प्रेस करू शकत नाही, प्रेस करू शकत नाही, ठीक आहे। तर सॉलिड कसे असतात, इनकॉम्प्रेसिबल असतात, त्यांना तुम्ही प्रेस करू शकत नाही। त्याच्यासोबतच जे सॉलिड आहे त्यांच्यामध्ये जे इंटरमॉलिक्युलर फोर्स इज व्हेरी हाय। जो सॉलिडमध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स आहे तो खूप जास्त आहे, बरोबर। आता इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय, तर जसं बघा, हा एक मॉलिक्युल आहे, हा दुसरा मॉलिक्युल आहे, हा तिसरा मॉलिक्युल आहे, चौथा मॉलिक्युल आहे, असे मी इथं सॉलिडचे मॉलिक्युल दाखवत आहे। तर या नेबरिंग मॉलिक्युलमध्ये जो फोर्स असते ना, आजूबाजूच्या मॉलिक्युलमध्ये जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे त्यालाच म्हणतो आपण इंटरमॉलिक्युलर फोर्स। आणि हा जो इंटरमॉलिक्युलर फोर्स आहे तो सॉलिडमध्ये खूप जास्त असते, म्हणजे दोन मॉलिक्युलमध्ये असणारा जो फोर्स आहे तो खूप जास्त आहे, अट्रॅक्टिव्ह फोर्स। त्याच्यामुळे काय होतात, हे सॉलिड एकदम जवळजवळ असतात, बरोबर। म्हणजे सॉलिडचे जे पार्टिकल्स आहेत ते एकदम जवळजवळ आहेत। याचाच अर्थ त्याचं जे इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स किंवा स्पेस इज व्हेरी लेस। म्हणजे दोन मॉलिक्युलमध्ये असणारी जी रिकामी जागा आहे ती कशी आहे, खूप कमी आहे, बरोबर। म्हणजे इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स कमी आहे, आणि असं का, कारण त्यांच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स जास्त आहे। आणि याच्यामुळेच जे तुमचे मोस्ट ऑफ द सॉलिड असतात ते सॉलिड कसे असतात, स्ट्रॉंग असतात, त्याच्यानंतर ते कसे असतात, हार्ड असतात, बरोबर। आणि त्यांचा डेफिनेट व्हॉल्यूम असतो, कारण त्यांच्यामध्ये काय आहे, इंटरमॉलिक्युलर फोर्स खूप जास्त असते, हाय असते, म्हणून ते स्ट्रॉंग असतात, हार्ड असतात, त्यांचा व्हॉल्यूम पण काय होतो, डेफिनेट असतो। त्यानंतर मोस्ट ऑफ द सॉलिड आर रिजिड, म्हणजे सॉलिड कसे असतात, रिजिड असतात। याचा अर्थ काय, जर आपण त्यांच्यावरती फोर्स अप्लाय केला तर त्यांचा जो शेप आहे तो शेप बदलत नाही, चेंज होत नाही, त्याला म्हणतो आपण रिजिड, बरोबर। फोर्स अप्लाय केल्यानंतर जर शेप चेंज होत नसेल तर आपण त्याला काय म्हणत असतो, रिजिड होतो म्हणत असतो। त्यानंतर काही सॉलिड, सम सॉलिड्स आर इलास्टिक, म्हणजे काही सॉलिड कसे आहेत, इलास्टिक आहेत, म्हणजे इलास्टिक प्रॉपर्टी दाखवतात। म्हणजे त्यांच्यावरती फोर्स अप्लाय केला की त्यांचा शेप बदलते, आणि फोर्स रिमूव्ह केला की ते शेप काय करतात, रिगेन करतात। जसं फॉर एक्झाम्पल रबर, बरोबर, ते कशा प्रॉपर्टी दाखवते, इलास्टिक प्रॉपर्टी दाखवते, आणि ते काय आहे, एक सॉलिड आहे। त्यानंतर या सॉलिडची काय असते, तर सॉलिडची हाय डेन्सिटी असते, हे ध्यानामध्ये ठेवायचं, त्यांची डेन्सिटी काय असते, हाय असते। त्यानंतर
त्यांचा जो मेल्टिंग पॉइंट आहे तो मेल्टिंग पॉइंट पण काय असते, हाय असते. तर सॉलिडची डेन्सिटी पण हाय असते, त्यानंतर सॉलिडचा जो मेल्टिंग पॉइंट आहे तो पण काय असतो, हाय असतो. तर ह्या सॉलिडच्या काही प्रॉपर्टीज सांगितल्या मी तुम्हाला. त्याच्यानंतर आणखी तुम्ही हे ध्यानात ठेवू शकता की जे पार्टिकल्स असतात सॉलिडचे ते कसे असतात, क्लोजली पॅक असतात, है ना. पार्टिकल्स ऑफ सॉलिड आर क्लोजली पॅक, एकदम जवळजवळ जवळजवळ पार्टिकल दिसत आहेत तुम्हाला, बरोबर. म्हणजे ते कसे आहेत, क्लोजली पॅक आहेत, म्हणजेच त्यांच्यामधलं डिस्टन्स कसं आहे, खूप कमी आहे. हे पण तुम्ही याच्यामध्ये सांगू शकता. आता पुढे काय करायचं आहे आपल्याला, की या सॉलिडचे टाईप सांगायचे आहेत. तर मग सॉलिडला आपण कोणकोणत्या टाईपमध्ये क्लासिफाय करतो, त्याला कोणकोणत्या टाईपमध्ये आपण डिवाईड करतो, ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, सॉलिडला आपण दोन टाईपमध्ये डिवाईड करतो, ऑन द बेसिस ऑफ अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स, बरोबर. अरेंजमेंट ऑफ पार्टिकलनुसार तुम्ही सॉलिडला दोन टाईपमध्ये क्लासिफाय करता, ज्याच्यामध्ये एक आहे क्रिस्टलाईन सॉलिड आणि दुसरं जे आहे त्याचं नाव आहे ॲमॉर्फस सॉलिड. क्रिस्टलाईन सॉलिड आणि ॲमॉर्फस सॉलिड. आणि हे जे क्रिस्टलाईन सॉलिड आहे, या क्रिस्टलाईन सॉलिडला आपण परत दोनमध्ये क्लासिफाय करतो, ज्याच्यामध्ये एक आहे आयसोमॉर्फस सॉलिड आणि दुसरं जे आहे त्याचं नाव आहे पॉलिमॉर्फस सॉलिड. बघा, तर सर्वात आधी आपण आयसोमॉर्फस आणि पॉलिमॉर्फस कशाला म्हणतात ते बघू, आणि नंतर आपण क्रिस्टलाईन आणि ॲमॉर्फस सॉलिडमध्ये काय फरक आहे तो बघू. तर बघा, आयसोचा अर्थ होते सेम आणि मॉर्फसचा अर्थ होते फॉर्म, बरोबर, म्हणजे सेम फॉर्म. त्यानंतर पॉलीचा अर्थ काय होते, पॉलीचा अर्थ होते मेनी, आणि मॉर्फसचा अर्थ होते फॉर्म, म्हणजे मेनी फॉर्म. आता याचा अर्थ काय आहे ते बघा. जर आपल्याकडे एखादं सॉलिड असेल, बरोबर, आणि एक सॉलिड आहे आणि ते डिफरंट कंडिशनमध्ये डिफरंट टाईपमध्ये क्रिस्टलाइज होत असेल, बरोबर. काय म्हटलं, म्हणजे डिफरंट कंडिशनमध्ये डिफरंट प्रॉपर्टी दाखवत असेल असं म्हटलं तरी चालेल, तर त्याला म्हणायचं पॉलिमॉर्फस सॉलिड, बरोबर. म्हणजे द सॉलिड विच क्रिस्टलाइजेस इन डिफरंट फॉर्म अंडर डिफरंट कंडिशन, म्हणजे द सॉलिड विच क्रिस्टलाइजेस इन डिफरंट फॉर्म अंडर डिफरंट कंडिशन, म्हणजे वेगवेगळ्या कंडिशनमध्ये ते सॉलिड वेगवेगळ्या फॉर्ममध्ये तयार होते किंवा क्रिस्टलाइज होते असं आपण त्याला म्हणणार. मग बघा, जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही जर बघितलं तर आपल्याकडे कार्बन आहे. आता कार्बन जो आहे तो तीन वेगवेगळ्या कंडिशनमध्ये तीन फॉर्ममध्ये असते, ज्याच्यामध्ये एक आहे डायमंड, त्यानंतर दुसरा जो फॉर्म आहे तो आहे फुलरीन, डायमंड फुलरीन, आणि तिसरा जो फॉर्म आहे तो आहे ग्राफाइट, बरोबर. म्हणजे आहे कार्बनच पण वेगवेगळ्या कंडिशनमध्ये तो काय करत आहे, वेगवेगळ्या फॉर्ममध्ये एक्झिस्ट करते, बरोबर. जसं सल्फर आहे तर सल्फर पण दोन वेगवेगळ्या फॉर्ममध्ये क्रिस्टलाइज होते, ज्याच्यामध्ये एक असते रोम्बिक सल्फर आणि दुसरा असते मोनोक्लिनिक सल्फर. म्हणजे आहे सल्फरच पण वेगवेगळ्या कंडिशनमध्ये वेगवेगळ्या फॉर्ममध्ये एक्झिस्ट करते, बरोबर. त्यानंतर आणखी जर तुम्हाला सांगायचं असेल तर आपल्याकडे आणखी आहे कॅल्शियम कार्बोनेट. हे पण दोन फॉर्ममध्ये एक्झिस्ट करते, एक आहे कॅल्साइट आणि दुसरा आहे ॲरॅगोनाइट, बरोबर. म्हणजे आहे कॅल्शियम कार्बोनेट पण दोन वेगवेगळ्या फॉर्ममध्ये एक्झिस्ट करते, एक कॅल्साइट आणि दुसरा ॲरॅगोनाइट. त्यानंतर आणखी जर आपल्याला सांगायचं असेल याच्यामध्ये एखादं एक्झाम्पल, तर आपल्याकडे आहे अल्फा क्वार्ट्स, त्यानंतर आणखी बीटा क्वार्ट्स आणि नंतर आहे आणखी क्रिस्टोबॅलाइट. तर हे जे तीन फॉर्म आहेत, हे तीन फॉर्म कोणाचे आहेत, तर हे तीन फॉर्म आहेत सिलिकाचे, आहे ना. म्हणजे सिलिका काय करत आहे, तीन वेगवेगळ्या फॉर्ममध्ये एक्झिस्ट करते, अल्फा क्वार्ट्स, बीटा क्वार्ट्स आणि क्रिस्टोबॅलाइट. कॅल्शियम कार्बोनेट दोन वेगवेगळ्या फॉर्ममध्ये क्रिस्टलाइज होते, कॅल्साइट आणि ॲरॅगोनाइट अंडर डिफरंट कंडिशन, म्हणजे आहे एकच सॉलिड पण डिफरंट कंडिशनमध्ये डिफरंट फॉर्ममध्ये क्रिस्टलाइज होत आहे, तर त्याला काय म्हणायचं, पॉलिमॉर्फस सॉलिड म्हणायचं. पॉलीचा अर्थ होते मेनी फॉर्म, म्हणजे एकच सॉलिड जे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये तुम्हाला भेटते. मग हे पॉलिमॉर्फस सॉलिड झालं. आता नंतर कोणतं शिकायचं आपल्याला, आयसोमॉर्फस सॉलिड. मग आता आयसोमॉर्फसचा अर्थ काय आहे, तर सेम फॉर्म म्हटलं मी इथं, बरोबर. म्हणजे टू ऑर मोअर सबस्टन्सेस हॅविंग सेम क्रिस्टल स्ट्रक्चर, बरोबर. म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा जास्त सबस्टन्स आहेत
पण त्यांचं क्रिस्टल स्ट्रक्चर काय आहे, सेम आहे. बरोबर, काय सांगितलं, क्रिस्टल स्ट्रक्चर काय आहे, क्रिस्टल स्ट्रक्चर कसं असते यांचं, सेम असते ना. टू ऑर मोर सबस्टन्सेस हॅविंग सेम क्रिस्टल स्ट्रक्चर आर कॉल्ड ॲज आयसोमॉर्फस सॉलिड. त्याच्यासोबतच बघा, यांचा जो ॲटोमिक रेशो असते तो ॲटोमिक रेशो पण काय असते, सेम असते. ॲटोमिक रेशो पण काय असते, सेम असते. यांचा जो मॉलेक्युलर फॉर्म्युला आहे तो मॉलेक्युलर फॉर्म्युला पण काय असते, सेम असते. बरोबर, मॉलेक्युलर फॉर्म्युला सेम. त्याच्यासोबतच यांच्या ज्या केमिकल प्रॉपर्टीज आहेत, केमिकल प्रॉपर्टीज ह्या पण काय असतात, सेम असतात. केमिकल प्रॉपर्टीज पण सेम. म्हणजे एखादं सॉलिड आयसोमॉर्फस सॉलिड आहे, म्हणजे आपल्याकडे दोन तीन सॉलिड दिलेले आहेत समजा, आणि ते आयसोमॉर्फस आहेत का हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर त्यांना ह्या चार कंडिशन सॅटिस्फाय केल्या पाहिजेत. कोणकोणती? त्याचं क्रिस्टल स्ट्रक्चर त्यांचं सेम असलं पाहिजे, त्यांचा ॲटोमिक रेशो सेम असला पाहिजे, त्यांचा मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम असला पाहिजे, आणि त्यांच्या केमिकल प्रॉपर्टीज पण सेम असल्या पाहिजेत. म्हणजे कसं, तर जसं फॉर एक्झाम्पल इथं एक्झाम्पल घेऊ आपण. एक एक्झाम्पल आहे आपल्याजवळ एन ए एफ आणि दुसरा आहे एम जी ओ. बरोबर, तर हे दोन सॉलिड जे आहेत, हे दोन सॉलिड कसे आहेत, तर हे आयसोमॉर्फस सॉलिड आहेत. कोणकोण? एन ए एफ आणि एम जी ओ. मग आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर दोघांचं क्रिस्टल स्ट्रक्चर तुम्हाला सेम दिसेल, जर तुम्ही मायक्रोस्कोपखाली बघितलं. दोघांच्या केमिकल प्रॉपर्टीज पण तुम्हाला सेम दिसतील. बरोबर, आता दोघांचा जो ॲटोमिक रेशो आहे तो बघा, हा एक आहे, हा एक आहे, म्हणजे 1:1 आहे. हा पण बघा, एम जी एक आहे, ऑक्सिजन एक आहे, म्हणजे याचा ॲटोमिक रेशो किती आहे, 1:1 आहे. आणि मॉलिक्युलर फॉर्म्युला म्हटला तर याच्यामध्ये दोन ॲटम्स आहेत. बरोबर, आणि याच्यामध्ये पण दोन ॲटम्स आहेत, म्हणजे दोघांचा यांचा मॉलिक्युल पण दोन ॲटमपासून बनलेला आहे, यांचा मॉलिक्युल पण दोन ॲटमपासून बनलेला आहे. मग मॉलिक्युलर फॉर्म्युला काय झाला, सेम झाला. त्यानंतर आणखी एखादा एक्झाम्पल घेऊ, Cr2O3 Fe2O3. तर हे पण कोणते सॉलिड आहेत, हे पण आयसोमॉर्फस सॉलिड आहेत. बघा, तर यांचं क्रिस्टल स्ट्रक्चर बघितलं तर ते सेम आहे, यांच्या केमिकल प्रॉपर्टीज पण काय आहेत, सेम आहेत. ते तर आपल्याला फॉर्म्युला पाहून समजणार नाही. बरोबर, त्यानंतर ॲटोमिक रेशो बघा, इथं सी आर किती आहेत, 2, आणि ऑक्सिजन किती आहेत, 3, म्हणजे रेशो काय झाला, 2:3. इथं एफ ई किती आहेत, 2, ऑक्सिजन किती आहेत, 3, म्हणजे रेशो किती झाला, 2:3, म्हणजे ॲटोमिक रेशो काय झाला, सेम. आणि मॉलिक्युलर फॉर्म्युला बघितला तर हा 3:2:5 ॲटम्सपासून मॉलिक्युल बनलेला आहे. 3:2:5 हा पण 5 ॲटम्सपासून मॉलिक्युल बनलेला आहे, म्हणजे दोघांचा मॉलिक्युलर फॉर्म्युला पण काय दिसत आहे, तुम्हाला सेम दिसत आहे. बरोबर, म्हणजे आयसोमॉर्फस सॉलिड हे असे सॉलिड असतात, टू ऑर मोर सॉलिड्स हॅविंग सेम क्रिस्टल स्ट्रक्चर, सेम ॲटोमिक रेशो, सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला अँड सेम केमिकल प्रॉपर्टीज. बरोबर, मग जसं फॉर एक्झाम्पल आपण जर बघितलं तर NaCl आणि KCl जे आहेत, बरोबर, NaCl आणि KCl तर हे आयसोमॉर्फस सॉलिड नाही आहेत. बघा काय सांगितलं मी, बघा हा जो NaCl आहे, NaCl अँड KCl हे दोघंजणं आयसोमॉर्फस सॉलिड नाही आहेत. बघा, यांचा जो ॲटोमिक रेशो आहे तो ॲटोमिक रेशो यांचा सेम आहे. बरोबर, ॲटोमिक रेशो काय आहे, सेम आहे. त्यानंतर यांचा जो मॉलेक्युलर फॉर्म्युला आहे, मॉलेक्युलर फॉर्म्युला, हा मॉलेक्युलर फॉर्म्युला पण काय दिसत आहे, आपल्याला सेम दिसत आहे. त्यानंतर यांच्या ज्या केमिकल प्रॉपर्टीज आहेत, केमिकल प्रॉपर्टीज ह्या पण काय आहेत, सेम आहेत ना. केमिकल प्रॉपर्टीज पण काय आहेत, सेम आहे. म्हणजे ह्या तीन कंडिशन NaCl आणि KCl काय करते, सॅटिस्फाय करते. तर याचा रेशो बघा, 1:1 एक एन ए एक सी एल, 1:1 एक के एक सी एल. बरोबर, म्हणजे दोनपासून बनलेला आहे, दोन ॲटम्सपासून, हा पण दोन ॲटम्सपासून बनलेला आहे, म्हणजे मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे. केमिकल प्रॉपर्टीज दोन्ही पण सॉल्ट आहेत. बरोबर, केमिकल प्रॉपर्टीज पण काय आहेत, त्यांच्या सेम आहे. तरीसुद्धा हे आयसोमॉर्फस सॉलिड नाही आहेत. आणि का नाही आहेत, कारण चौथी कंडिशन हे सॅटिस्फाय करत नाहीत. म्हणजे यांचं जे क्रिस्टल स्ट्रक्चर आहे, ते क्रिस्टल स्ट्रक्चर कसं आहे, यांचं डिफरंट आहे, है ना. मग क्रिस्टल स्ट्रक्चर जर डिफरंट असेल तर हे आयसोमॉर्फस सॉलिड नाही आहेत. तर चारही कंडिशन जर सॅटिस्फाय झाल्या तरच आपण त्यांना काय म्हणणार, आयसोमॉर्फस सॉलिड. मग आपल्याला आयसोमॉर्फस आणि पॉलिमॉर्फस माहिती झालं. बरोबर, मग आता पुढे आपण काय करू, आता आपण महत्त्वाचा डिफरन्स बिटवीन बघणार आहोत, जो खूप वेळा एक्झाममध्ये विचारला जाते. बरोबर, तर तो आहे डिस्टिंग्विश बिटवीन क्रिस्टलाईन सॉलिड अँड ॲमॉर्फस सॉलिड. खूप IMP आहे हा जो डिफरन्स सांगत आहो मी तुम्हाला, तर हा व्हेरी IMP. ठीक आहे, तर काय म्हणत आहे बघा, क्रिस्टलाईन सॉलिड आणि ॲमॉर्फस सॉलिडमध्ये काय फरक आहे. तर सर्वात पहिला फरक, तर जे क्रिस्टलाईन सॉलिड असतात
यांच्यामध्ये रिपीटिंग पॅटर्न असते, रिपीटिंग पॅटर्न इन अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स, रिपीटिंग पॅटर्न इन अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स, ऑफ पार्टिकल्स म्हणजे बघा जे क्रिस्टलाईन सॉलिड आहे त्याच्यामध्ये पार्टिकलची जे अरेंजमेंट आहे त्याच्यामध्ये एक तुम्हाला रिपीटिंग पॅटर्न दिसते, इकडे नो रिपीटिंग पॅटर्न, नो रिपीटिंग पॅटर्न इन अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स, बरोबर, इन अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स इकडे काही रिपीटिंग पॅटर्न नाही आहे. त्यानंतर इकडे काय दिसत आहे तुम्हाला, इकडे रेग्युलर अरेंजमेंट ऑफ पार्टिकल, रेग्युलर अरेंजमेंट, रेग्युलर अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स, इथं तुम्हाला पार्टिकलची काय दिसते, रेग्युलर अरेंजमेंट दिसते. आणि इकडे कशी आहे, इररेग्युलर अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स, इररेग्युलर अरेंजमेंट, अरेंजमेंट ऑफ पार्टिकल्स. इकडे पार्टिकलची अरेंजमेंट कशी आहे, इररेग्युलर आहे. याचा अर्थ कसा बघा, तर जसं आपण क्रिस्टलाईन सॉलिड बघितलं तर समजा हे असे पार्टिकल्स आहेत असं आपण म्हणू, नंतर इकडे बघा आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक पॅटर्न दिसत आहे, बरोबर, आणि तो पॅटर्न काय आहे बघा, बरं, पॅटर्नमध्ये काय दिसत आहे तुम्हाला की एक छोटा पार्टिकल आहे आणि एक मोठा पार्टिकल आहे. बघा, मोठा पार्टिकल, छोटा पार्टिकल, मोठा पार्टिकल, छोटा पार्टिकल, मोठा पार्टिकल, छोटा पार्टिकल, इकडे बघा, मोठा पार्टिकल, छोटा पार्टिकल, मोठा पार्टिकल, छोटा पार्टिकल, बरोबर. म्हणजे याच्यामध्ये काहीतरी रिपीट होत आहे, एक रेग्युलर अरेंजमेंट दिसत आहे तुम्हाला. मग अशा टाईपचं जर सॉलिड असेल तर त्याला आपण क्रिस्टलाईन सॉलिड म्हणायचं. आणि ॲमॉर्फस सॉलिडमध्ये काय दिसते तुम्हाला, तर इररेग्युलर अरेंजमेंट आहे. इररेग्युलर अरेंजमेंट आहे म्हणजे काय, तर कोणताही पार्टिकल तुम्हाला कुठं पण दिसत आहे, बरोबर. तर याच्यामध्ये पार्टिकलची रेग्युलर अरेंजमेंट नाही आहे, ठीक आहे. तर पार्टिकलची इररेग्युलर अरेंजमेंट आहे, तिथं काही रिपीटिंग पॅटर्न नाही आहे. मग आता हे जे क्रिस्टलाईन सॉलिड असतात, या क्रिस्टलाईन सॉलिडमध्ये हे अनआयसोट्रोपिक असतात. कसे असतात, अनआयसोट्रोपिक. आणि जे ॲमॉर्फस सॉलिड असतात ते कसे असतात, आयसोट्रोपिक असतात. कसे असतात, आयसोट्रोपिक. बघा आता याच्यामध्ये काय फरक आहे, तर अनआयसोट्रोपिक म्हणजे काय, तर अनआयसोट्रोपिक म्हणजे असे सॉलिड जे डिफरंट डायरेक्शनमध्ये डिफरंट फिजिकल प्रॉपर्टीज दाखवतात. बघा, समजा मी आता इथं असं कन्सिडर केलं, आता जर मी या डायरेक्शननं गेलो समजा, तर या डायरेक्शननं काहीतरी वेगळ्या फिजिकल प्रॉपर्टीज असतील. का, कारण या डायरेक्शननं तुम्हाला एक मोठा पार्टिकल, एक छोटा पार्टिकल, एक मोठा पार्टिकल, एक छोटा पार्टिकल दिसत आहे. जर मी समजा या डायरेक्शननं गेलो तर फिजिकल प्रॉपर्टीज बदलतील का, कारण सर्व मोठे मोठे पार्टिकल्स आहेत. जर समजा मी या डायरेक्शननं गेलो तर काय होत आहे, फक्त छोटे छोटे पार्टिकल्स लागत आहेत, बरोबर. म्हणजे याचं कंपोजिशन डिफरंट डायरेक्शनमध्ये आपल्याला डिफरंट दिसते, त्याच्यामुळे काय होणार, डिफरंट डायरेक्शनमध्ये डिफरंट फिजिकल प्रॉपर्टीज दाखवेल. अनआयसोट्रोपिकचा अर्थ काय होते, डिफरंट डायरेक्शन, डिफरंट डायरेक्शन, डिफरंट फिजिकल प्रॉपर्टीज, डिफरंट फिजिकल प्रॉपर्टीज, है ना, डिफरंट डायरेक्शनमध्ये डिफरंट फिजिकल प्रॉपर्टीज. आता फिजिकल प्रॉपर्टीजमध्ये तुम्ही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सांगू शकता, बरोबर. त्यानंतर तुम्हाला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ही जे टर्म आहे, त्यानंतर डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट ही जे टर्म आहे, हे फिजिक्स रिलेटेड आहे. तर त्या सर्व सॉलिडच्या कोणत्या प्रॉपर्टीज आहेत, फिजिकल प्रॉपर्टीज आहेत, तर त्या डिफरंट डायरेक्शनमध्ये काय असतात, डिफरंट असतात. पण ॲमॉर्फस सॉलिडचं तसं नाही आहे, तुम्ही कोणत्याही डायरेक्शनमध्ये जर गेले तर तुम्हाला पार्टिकल्स कसे लागणार आहे, तर कंपोजिशन सारखंच आहे. म्हणजे असं आपण फिक्स सांगू नाही शकत की मोठा छोटा, मोठा छोटा असेल, किंवा मोठा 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 असेल, किंवा छोटा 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 असेल, असं आपण काही सांगू शकत नाही, बरोबर. त्यामुळे इथं जे कंपोजिशन आहे ते ऑल डायरेक्शनमध्ये तुम्हाला सेमच दिसते. मग इथं जर आयसोट्रोपिकचा अर्थ काय होतो, डिफरंट डायरेक्शन सेम प्रॉपर्टीज, डिफरंट डायरेक्शन, बरोबर, आणि काय असतात त्यांच्या, सेम फिजिकल प्रॉपर्टीज. तर हे तुम्हाला ध्यानामध्ये ठेवायचं आहे, ते आयसोट्रोपिक असतात. त्याच्यानंतर बघा, हे जे क्रिस्टलाईन सॉलिड आहेत यांनाच आपण ट्रू सॉलिड म्हणतो. काय म्हणतो यांना, ट्रू सॉलिड म्हणतो. क्रिस्टलाईन सॉलिड आर ऑल्सो कॉल्ड ॲज ट्रू सॉलिड. आणि जे ॲमॉर्फस सॉलिड आहे, या ॲमॉर्फस सॉलिडलाच तुम्ही सुडो सॉलिड म्हणता. काय म्हणता यांना, सुडो सॉलिड, किंवा यांनाच म्हणतात सुपर कूल्ड लिक्विड. काय म्हणतात त्यांना, सुपर कूल्ड लिक्विड. तर ह्यांचे दुसरे नाव आहेत, हे पण ध्यानामध्ये ठेवायचे आहेत. ॲमॉर्फस सॉलिडला सुडो सॉलिड म्हणतात, म्हणजेच फॉल्स सॉलिड. त्यानंतर सुपर कूल्ड लिक्विड पण म्हणतात कशाला, ॲमॉर्फस सॉलिडला. मग आता हे माहीत झालं आपल्याला. आणि याच्यानंतर आणखी आपल्याला जर काही सांगायचं असेल तर बघा,
हे जे क्रिस्टलाइन सॉलिड आहेत, तर क्रिस्टलाइन सॉलिडची जे एन्थाल्पी ऑफ फ्यूजन असते है ना, ते काय असते, डेफिनेट असते, म्हणजे डेफिनेट एन्थाल्पी ऑफ फ्यूजन, डेफिनेट एन्थाल्पी ऑफ फ्यूजन, डेफिनेट एन्थाल्पी ऑफ फ्यूजन, आणि यांची डेफिनेट नसते है ना, इनडेफिनेट एन्थाल्पी ऑफ फ्यूजन असं म्हटलं, किंवा नॉट डेफिनेट एन्थाल्पी ऑफ फ्यूजन असं म्हणू आपण. तर डेफिनेट एन्थाल्पी ऑफ फ्यूजन म्हणजे काय, डेफिनेट म्हणजे फिक्स, एन्थाल्पी ऑफ फ्यूजन. आता एन्थाल्पी ऑफ फ्यूजन काय असते, तर वन मोल सॉलिडला जर तुम्हाला कन्वर्ट करायचं असेल कशामध्ये, लिक्विडमध्ये, तर त्याच्यासाठी तुम्ही जे इथं एन्थाल्पी चेंज होणार आहे, म्हणजे तुम्ही इथं हीट देणार आहे काहीतरी वन मोल सॉलिडला लिक्विडमध्ये कन्वर्ट करण्यासाठी, तर ती जे हीट आहे त्यालाच आपण काय म्हणणार आहे, एन्थाल्पी ऑफ फ्यूजन. आणि त्या हीटची व्हॅल्यू काय, फिक्स आहे, कोणासाठी, क्रिस्टलाइन सॉलिडसाठी, ते डेफिनेट व्हॅल्यू असते. पण इथं तसं नाही आहे, तर इथं ती व्हॅल्यू डेफिनेट नसते असं सांगणार आपण. त्यानंतर जे क्रिस्टलाइन सॉलिड असतात त्यांचा जो शेप आहे तो फिक्स असते, बरोबर. आणि याचा ॲमॉर्फस सॉलिडचा जो शेप आहे तो कसा असते, इररेग्युलर शेप असते, बरोबर. याचा शेप फिक्स असते, याचा शेप कसा असते, इररेग्युलर असते. त्याच्यानंतर हे जे क्रिस्टलाइन सॉलिड आहेत याचे एक्झाम्पल मी सध्या सांगितले तुम्हाला, जसं Cr2O3, त्यानंतर Fe2O3, त्यानंतर NaF, बरोबर, MgO, बरोबर. त्यानंतर आणखी तुम्हाला सांगायचं असेल याच्यामध्ये, तर आपण डायमंड सांगितलं, बरोबर, डायमंड सांगितलं, त्यानंतर ग्राफाइट सांगितलं, फुलरिन सांगितलं, कॅल्साइट सांगितलं, आहे ना, असे खूप सारे एक्झाम्पल आपण क्रिस्टलाइन सॉलिडचे सांगितले. आता ॲमॉर्फस सॉलिडचे एक्झाम्पल कोणकोणते आहेत, तर ॲमॉर्फस सॉलिडमध्ये ग्लास आहे, बरोबर, काच, त्यानंतर टार आहे, बरोबर, त्यानंतर प्लास्टिक आहे, बरोबर, ग्लास आहे, टार आहे, त्यानंतर प्लास्टिक आहे, त्यानंतर रबर आहे, बरोबर, रबर आहे. तर हे सगळे कोणते आहेत, ॲमॉर्फस सॉलिड. तर क्रिस्टलाइन सॉलिड आणि ॲमॉर्फस सॉलिडचे एक्झाम्पल तुम्हाला ध्यानामध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे आपण आज पहिल्या लेक्चरमध्ये काय बघितलं, तर सॉलिडच्या प्रॉपर्टीज कोणकोणत्या आहेत, त्याच्यानंतर सॉलिडचे टाईप्स कोणकोणते आहेत, तर टाईप्स दोन सांगितले, क्रिस्टलाइन आणि ॲमॉर्फस. क्रिस्टलाइनमध्ये परत दोन सांगितले, एक आयसोमॉर्फस, पॉलिमॉर्फस. नंतर आपण खूप महत्त्वाचा डिस्टिंग्विश बिटवीन सांगितला, क्रिस्टलाइन सॉलिड आणि ॲमॉर्फस सॉलिडमध्ये काय फरक आहे ते पण आपण या लेक्चरमध्ये बघितलं. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, की या क्रिस्टलाइन सॉलिडचे आणखी चार टाईप्स आहेत, बरोबर. तर ते चार टाईप्स आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू.